आणि आता ट्रेंडिंग व्हिडिओ पाहूया. दिल्लीमधला एक भयानक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला. या दृश्यांमध्ये दोन वाहतूक पोलीस एका व्यक्तीला फरफटत नेत असल्याचं दिसतंय. यातल्या एका पोलिसानं त्या माणसाचा हात पकडलाय, तर दुसऱ्यानं त्याचा पट्टा पकडून त्याला तब्बल 50 फूट खेचत नेलं. दिल्लीचे पोलीस प्रमुख दीपेंद्र पाठक यांनी ही घटना घडल्याला दुजोरा दिलाय. हा माणूस आणि त्याची बायको हेल्मेट शिवाय बाईकवरून जात होते, त्यावेळी पोलिसांनी त्याला अडवलं, मात्र त्यानं पळून जाण्याचा प्रयत्न केला. यात त्याचा तोल गेला. पोलीस त्याला उचलायला गेल्यानंतर त्यानंच पोलिसांवर हल्ला केला आणि पुन्हा पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे वाहतूक पोलीस त्याच्या मागे गेले आणि त्याला पकडल्याचा दावा पाठक यांनी केलाय. पोलीस या व्यक्तीला ओढत असताना त्याची पत्नी आरडाओरड करत असल्याचंही या दृश्यांमध्ये दिसतंय. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.